राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तर गिरीश महाजनांच्या पिस्तूल प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी विधान भवनात थेट खेळण्यातली बंदूक आणली। विशेष म्हणजे त्यांनी थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवरच हा खेळ मांडत फोटो सेशनही सुरू केलं। माध्यमांना बाईट देतानाही त्यांच्या हातात ही खेळण्यातली बंदूक होती आणि आव्हाडांकडून या बंदुकीचा खेळ सुरू होता। एखाद्या आक्षेपार्ह गोष्टीवर निषेध नोंदवण्याचा विरोधकांना अधिकार असला तरी असली नौटंकी आमदारांना शोभते का? झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।